कारवार जिल्हा मर्यादित जिल्हास्तरीय घुमट आरती स्पर्धा आयतार 20 सप्टेंबर 2026 दिसा दरवर्षाप्रमाणे सदाशिवगडच्या कोंकण मराठा सभागृहात कोंकणी भाषा अभिमानी संघ कारवार हेमचित्रपैत आयोजन करच्या चौथ्या घुमट आरती स्पर्धेचे आयोजन केला। कारवार जिल्ह्याचो पारंपरिक आणि सांस्कृतिक वारसो जतन आणि संवर्धन करच्या नव्या पिळगेक पारंपरिक कला सादर करची संधी मेळची या उद्देशान दर वर्सा या स्पर्धेचे आयोजन करतात। नोंदणी आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा। आतपळ्यात आईचे खबरू। देवीमने घाटात दरड कोसळली, वाहतूक सुरळीत। कारवार शिरसी तालुक्यात रात्रीन पडिल्ल्या मुसळधार पावसामुळे कुमटा शिरसी महामार्गाचेर देवीमने घाट वाठारात दरड कोसळची घटना घडली। पावसामुळे डोंगर उताराची माती सैल जावन माती आणि फातरांचो व्हडलो भाग महामार्गाचेर पडलो। देवीमने घाटात महामार्गाच्या एक बाजून माती आणि फातरांचो ढीग साचिल्लो आसा, पूण सद्याक वाहनाची ये जा सुरळीत असून वाहतुकीक कसलोय अडथळो जालो ना। घटनेची खबर मेळताच महसूल विभागाच्या अधिकाऱ्यान घटनास्थळार धाव घेऊन पळवणी केली। मुसळधार पावसामुळे डोंगर उताराची माती सैल जाल्ल्यान दरड कोसळचे प्राथमिक पळवणीत दिसून आयले। घाट वाठारात हाचे फुडें बी दरड कोसळची शक्यता आशिल्ल्यान वाहन चालकान सावधगिरी बाळगची अशें आवाहन केल्लें आसा। तळ्यात पोवच्या गेल्लो विद्यार्थी उदकांत बुडलो। कारवार तळ्यात पोवच्या गेल्लो 19 वर्सांचो विद्यार्थी उदकांत बुडून बेपत्ता जाल्ली घटना कुमटा तालुक्यांतल्या वाळगळ्ळी जड्डी हांगा आशिल्ल्या तळ्यात घडली। प्रशांत मुर्की वय 19 अशें उदकांत बुडून बेपत्ता जाल्ल्या विद्यार्थ्याचें नांव आसा। 4 ते 5 विद्यार्थी जड्डी तळ्यात पोवच्या गेल्ले। पोवता आसतना प्रशांत तळ्यातल्या गाळात अडकून उदकांत बुडलो अशें सांगतात। घटनेची खबर मेळताच कुमटा पोलीस आणि उदपालोच्या दलाचे कर्मचारी घटनास्थळाचेर पावले। स्थानिक नागरीक, पोलीस आणि उदपालोच्या दलाच्या कर्मचाऱ्यान प्रशांतचो सोद घेवचे काम सुरू केले। दरम्यान सोद कार्य सुरू जावचे पयले विलंबाक लागून स्थानिक नागरिक आणि अधिकाऱ्यां मदीं थोडे वेळ शाब्दीक वाद जालो। सुमार 1 तासानंतर अधिकाऱ्यान शोध मोहीम सुरू केली। प्रशांतचो शोध घेवचे खातीर तळ्यात युद्ध पातळीचेर काम सुरू आशिल्ले। घटनास्थळार नागरिकांची मोठी गर्दी जाल्ली। अखेर प्रशांत हांगेलो मृतदेह मेळ्ळो। ಮ್ಯಾಲೆ ಬರ್ತಾರೆ ಅವ್ನು ನೀರು ಕುಡಿಬೇಕು, ಅದು ಏಳಿಸ್ಬಿಟ್ಟಿದ್ಮೇಲೆ ನೋಡು ಸರಿ ನೋಡಿ ಅಲ್ಲೇ ಅಂತೆ ಇದೆಲ್ಲ ಚೇಂಜ್ ಆಗುತ್ತೆ, ಹಳೆ ಅಲ್ಲ ಇದು ಚೇಂಜ್ ಆಗುತ್ತೆ, ಇಳ್ತಾ ಬರ್ತಾ ಆಗೋದಕ್ಕೆ ಅಂತ ಇದು ಇಳ್ತಾ ಬರ್ತಾನೆ ಒಂದು ಜಾಗ ಇರ್ತಾವ ಅಷ್ಟೇ मिसाळी बनवलं। भारताच्या स्वादिष्ट परंपरेक आधुनिक स्पर्श दिवचे नाव मल्लिकार्जुन एग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार। 1991 पासून विश्वास, गुणवत्ता आणि उत्तम चव यांचा संगम। टोमॅटो, चिली, सोया सॉस, सिरप, सीझनिंग पावडर आणि बरेच काही। घरगुती जेवण असो किंवा हॉटेलचो खास मेन्यू, प्रत्येक खाण्याक दिता खास चव आणि परफेक्ट टच। ताजेपण, झणझणीत चव आणि वेगवेगळ्या फ्लेवरची शानदार रेंज, जे ज्युसा खातीर, बेकरी, डेअरी आणि फार्माक उपयोग जाता। ISO प्रमाणित गुणवत्ता आणि ग्राहकालो अढळ विश्वास। प्रत्येक उत्पादनात उत्कृष्ट गुणवत्ता आणि सातत्य, प्रत्येक जाग्यार चव आणि सुगंधाची खास मजा। प्रामाणिकपणा ही आमगेली पॉलिसी न्ही तर आमगेले तत्व आसा। तर आदेश स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा। मल्लिकार्जुन एग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार। 4 वर्षापासून उद्घाटनाच्या प्रतीक्षेत शौचालय, आता मन उडवची चर्चा। कारवार होन्नावर तालुक्यात मंकी शासकीय रुग्णालयाच्या आवारात
नगरपंचायतीन लाखो रुपये खर्च करून बांधिले सार्वजनिक शौचालय गेल्या 4 वर्षांपासून न वापरता पडून असल्याचे आरोप स्थानिकांनी केला असा. सुमार 12 लाख रुपये खर्च करून बांधिल्या या शौचालयात अद्याप उदकाचो पुरवठो आणि सेप्टिक टँकची सुविधा ना. ह्या कारणान इमारत असून सुद्धा त्याचो वापर करता येते नशिल्ल्यान नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. दरम्यान नगरपंचायतीच्या नवीन इमारतीकडे वचीसाठी या जागावेल्यान रस्तो करचो नियोजन आशिल्ल्यान हे शौचालय मोडटले अशी चर्चा आसा. मात्र मंकी हिंगा सार्वजनिक शौचालयाची नितांत गरज आशिल्ल्यान ते मोडच्याक स्थानिकांनी विरोध व्यक्त केला. बायलां, वाहन चालक, व्यापारी तशेंच बाजार आणि यात्रेच्या काळात येवच्या नागरिकांक शौचालया अभावी मोठ्या समस्येक मुखार वचचें पडटा. ह्या कारणान शौचालय तातडीन सुरू करचे अन्यथा आंदोलन करतो इशारो जय कर्नाटक संघटनेचे जिल्हाध्यक्ष मंगलदास नाईक हेमी दिलो. अंमली पदार्थाविरोधी लढाई खरी देशभक्ती दिव्यश्री CM कारवार. देशाच्या युवा शक्तीक अंमली पदार्थापासून पयस दवरचे हीच खरी देशभक्ती आशिल्ल्याचे जिल्हा कायदे सेवा प्राधिकरणाच्या सदस्य सचिव तथा वरिष्ठ दिवाणी न्यायाधीश दिव्यश्री CM हेमी सांगले. कामधेनू BCA महाविद्यालयात जिल्हा विद्यार्थी संघटनेतर्फे आयोजित 91व्या अंमली पदार्थाविरोधी जनजागृती कार्यक्रमाचे उद्घाटन करताना तेमी उलोवप केले. अंमली पदार्थाच्या व्यसनामुळे युवकांचे भविष्य उद्ध्वस्त जाते असून विद्यार्थ्यान ड्रग्साक ना म्हणचो निर्धार करू जाय असे आवाहन तेमी केले. कराळू मुंजावीचे कार्यकारी संपादक TB हरिकांत हेमी व्यसनामुळे भविष्य आणि कुटुंबाच्या प्रतिष्ठेचे परिणाम जावचो इशारो दिलो. डॉक्टर कीर्ती नाईक हेमी सांगले की अंमली पदार्थामुळे जावच्या आरोग्यविषयक दुष्परिणामाची माहिती दिली. जिल्हा विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष राघू नाईक हेमी आतापर्यंत 91 जनजागृती कार्यक्रम स्वखर्चान केल्याचे सांगले. पुढील काळात मोठ्या रॅली सहित 100वा कार्यक्रम आयोजित करतो घोषणा केली. घर बांधतो असो वा घराक नवरंग दिवचो असो प्रत्येक गरजे खातीर एकाच विश्वासू ठिकाण PC महाजन दुर्गादेवी देवस्थान रस्तो सदाशिवगड कारवार. आमकडे मेळटा दालमिया सिमेंट, बिर्ला ओपस पेंट कंपनीचे व्हरायटीज ऑफ पेंट्स जसे इंटिरियर, एक्सटिरियर आणि वॉल पेंट्स तसेच उत्तम दर्जाचे पेंट्स, ब्रश, रोलर्स आणि सगळे पेंटिंग ॲक्सेसरीज. टाइल्स बसोवच्याक बर्जर टाइल्स एडेसिव्ह आणि वॉटरप्रूफिंग सोल्युशन उपलब्ध आसा. आमकडे होम विजिट सर्व्हिस बी उपलब्ध आसा. अधिक माहिती खातीर वा ऑर्डर दिवचे खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. PC महाजन विश्वास आणि गुणवत्ता. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.